ऐनक पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से, सालिम कांपे थर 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 सुनकर उनका नाम रे। हो पद था उनका छोटा सा और सरपट उनकी चाल रे, दुबले से पतले से थे वो चलते सीना तान गे। वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम। जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या अचानक व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे। तर आज आपण उद्या 2 ऑक्टोबर आहे त्याबद्दल आपण महात्मा गांधीजींच्या स्टेटसला एडिट करणार आहोत। तर तोच स्टेटस आपण स्टार्टिंगला डेमो दाखवलेला त्या प्रकारात आपण आता आपला आजचं स्टेटस एडिट करणार आहोत। त्यासाठी तुम्हाला जे मटेरियल मी यूज केले की नाही ते मटेरियल सगळं मी टेलिग्रामवर अपलोड केलेलं आहे। त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तुम्ही ते मटेरियल घेऊ शकता व तुम्ही तुमचे स्टेटस बनवू शकता। ओके, इथे आपण कोणाला कॉपीराईट स्ट्राईक असलं काहीही देत नाही, कारण इथं आपल्याला फक्त मराठी माणसासाठी काम करायचं आहे। ठीक आहे, तर आपल्याला स्टेटस एडिट करायला चालू करूया आता। त्यासाठी पहिल्यांदा इथं 3 गोल जे दिलेले आहेत ना, त्या 3 गोलामधील मधल्या गोलावरती टच करायचं आहे। आणि आज तुम्हाला 16x9 म्हणजे आपला आडवा रेशो जो आहे की नाही आयताकारचा, तो रेशो घ्यायचा आहे। तो रेशो घेतल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे, त्या फोल्डरमध्ये जायचं आहे, सॉरी मित्रांनो त्या फोल्डरमध्ये जायचं आहे। आणि हा बॅकग्राऊंड एक मी घेतलेला आहे तो बॅकग्राऊंड घ्यायचा आहे। कात्री चिन्हाला बाजूला म्हणजे पेन अँड झूमवर टच करायचं, बरोबर चिन्ह टच करून दोन्ही जोडून घ्यायचं आणि याला असं बरोबर माप वर खाली केशरी पांढरा हिरवा असे 3 कलर येतील असं झूम करून घ्यायचं। ओके, थोडंसं कमी राहिले, डन। हे केल्यानंतर याला 30 सेकंदापर्यंत घेऊन जायचं आहे। 30 सेकंदापर्यंत गेल्यानंतर याला असं साईडनं फक्त हे ब्लॅक शॅडो देऊन घ्यायचा आहे। हा ब्लॅक शॅडो देऊन घेतल्यानंतर पुढची स्टेप ही तुम्हाला अशी करायची आहे की लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला पहिल्यांदा ही PNG घ्यायची आहे इथे ॲड करून। ही PNG ॲड करून घेतल्यानंतर या PNGला असं शेवटपर्यंत पहिल्यांदाच घेऊन जा आणि थोडंसं इथं येऊन या कात्रीची नाव टच करून ह्याला कट करून घ्या आणि या इमेजवरती टच करून क्रॉपिंगमध्ये जाऊन हे ऑन करा आणि या चौकोन बॉक्सवर टच करून हा गोल आकार घ्या। हा गोल आकार घेतल्यानंतर महात्मा गांधीजींच्या PNGला तुम्ही इथं रोटेट करून घ्या, असं रोटेट करून घेतल्यानंतर याला थोडंसं असं मोठं करून घ्या, इतकं मोठं आपल्याला करून घ्यायचं आहे। ओके, हे इथं ठेवा आणि हे इथं ठेवल्यानंतर याला इन ॲनिमेशन हे स्लाइड राईट असंही देऊ शकता। स्लाइड राईट अतिशय छान दिसायला लागलेलं आहे, स्लाइड राईट देऊन घ्यायचा। स्लाइड राईट देऊन घेतला की थोडंसं पुढे यायचं, ओके, आणि इथं टच करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जाऊन हा इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आणि या इफेक्टला ब्लेंडिंगमध्ये जायचं आणि स्क्रीन देऊन घ्यायचं आणि या इफेक्टला असं पहिला थोडंसं मोठं करून घ्या आणि इथे ठेवायचं आहे तुम्हाला, याचं कारण तुम्हाला समजेल आता। इथं ठेवला की तुम्हाला पुन्हा असं इथपर्यंत यायचं आहे, इथपर्यंत आणि पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, त्या फोल्डरमध्ये जाऊन ही PNG जी आपण घेतलेली आहे महात्मा गांधीजींची ती PNG घ्यायची आहे, त्या PNGला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे आणि या PNGची साईज थोडीशी अशी करून या PNGला इथं ठेवायचं आहे आणि असं ठेवून याला इन ॲनिमेशन हे तुम्हाला मित्रांनो 2 मिनिट इन ॲनिमेशन हे तुम्हाला वाईप डाऊन हे देऊन घेऊन याला थोडंसं कमी सेकंदात करून घ्यायचं आहे, म्हणजे हळूहळू ते आलं पाहिजे। आणि वरच्या PNGला सुद्धा थोडंसं असं इथंपर्यंत घ्या, 1.5 किंवा 2 या अंतराच्या मध्ये बरोबर। हे घेतल्यानंतर तुम्हाला तुमचं असं झालेलं असेल। हे झाल्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप ही अशी करायची आहे की इथे पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि ही PNG घ्यायची आहे आणि या PNGला इथं ठेवून थोडंसं मोठं करायचं आहे आणि इथं असं परफेक्टली ॲड करून घ्यायचं आहे, जास्त इकडे तिकडे करून घ्यायचं नाही। याला इन ॲनिमेशन हे तुम्हाला इकडून वाईप राईट द्यायचं आहे आणि याला असं फास्ट करून स्लो करून घ्यायचं आहे आणि याला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे। ओके, हे शेवटपर्यंत गेल्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचं आणि हे कुठं संपतंय इथं येतं, इथं आल्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि पुन्हा त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला 2 ऑक्टोबर ही PNG इथे ॲड करायची आहे, इथे परफेक्टली थोडीशी साईज कमी करू शकता जास्त वाटत असेल तर। आणि याला इन ॲनिमेशन हे
पॉप द्यायचं आहे आणि याला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे, कारण आपल्याला प्रत्येक इमेज ही शेवटपर्यंत न्यायची आहे. आणि हे झाल्यानंतर पुन्हा थोडंसं पुढं या, पुन्हा इन ॲनिमेशन यात जाऊन याला थोडंसं वाढवून घ्या. आणि हे झाल्यानंतर पुन्हा 2 ऑक्टोबर झाल्यानंतर लेआउटवरती क्लिक करा, पुन्हा मीडियामध्ये जा, त्याच फोल्डरमध्ये जा आणि ही PNG ॲड करून घ्या. आता इथं जास्त भाग आहे तो आपण कत्रीचं क्रॉपचं चिन्ह जे आहे की नाही ते तिथं टच करून आपण कट करून घेतलेलं आहे या क्रॉपिंगमधून. तर हे क्रॉपिंग करून घेतल्यानंतर थोडंसं मोठं करा, असं ठेवा, अजून मोठं करा, असं म्हणजे परफेक्ट बसलं पाहिजे अशा ठिकाणी. आणि याला इन ॲनिमेशन हे तुम्ही वाईप डाऊन जे आहे ना ते देऊन घ्या आणि याला 2 ते 2.5 सेकंदापर्यंत घेऊन जा. आणि हे महात्मा गांधी असं जोपर्यंत येत नाही इथंपर्यंत येत, ठीक आहे, इथंपर्यंत या. मित्रांनो पुन्हा तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि त्या फोल्डरमध्ये जाऊन ही PNG ॲड करून घ्यायची आहे. आणि हिला पहिला असं साईडचा जो भाग आहे ना तो थोडा क्रॉप करून घ्या, जो तुम्हाला त्रास देणार नाही. आणि हिला शेवटपर्यंत न्या आणि हिला ब्लेंडिंगमध्ये जाऊन फक्त स्क्रीन देऊन घ्या. स्क्रीन देऊन घेतल्यानंतर या PNGला परफेक्टली इथे ॲड करून घ्या. थोडीशी साईज कमी करू शकता जास्त मोठी वाटत असेल तर. आणि हिला इन ॲनिमेशन हे तुम्ही लेफ्ट देऊ शकता आणि थोडंसं वाढवू शकता. ओके, आता इथंपर्यंत आल्यानंतर तुम्हाला पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि त्याच फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला हा जो आपला थोडासा नॉर्मली केशरी कलरमध्ये जो आहे का नाही राऊंड सर्कलमध्ये त्याला घ्यायचं आहे आणि ह्याला परफेक्टली इथे घेऊन यायचं आहे, इथे ओके. आणि याला थोडंसं आपण फक्त आपल्या महात्मा गांधींच्या PNGला पुढं करून घ्या आणि या डॉटला इन ॲनिमेशन फेड देऊन याला ओव्हरलॅमध्ये जाऊन फक्त तुम्ही याला हे देऊन घ्या. ओके, हे देऊन घेतल्यानंतर तुमचं इथंपर्यंत स्टेटस तयार झालेलं असेल. पुन्हा आता स्टार्टिंगला या, स्टार्टिंगला येऊन तुम्ही लेअरवरती क्लिक करा, मीडियामध्ये जा आणि एक बॉर्डर आहे ही घ्या, तिला कात्रीच्या नाही बाजूला टच करून अशी फुल करून घ्या आणि या बॉर्डरला अशी शेवटपर्यंत घेऊन जा. हे केल्यानंतर तुमचा इथंपर्यंत स्टेटस तयार झालेला असेल मित्रांनो. हे झाल्यानंतर तुम्हाला पुढचं स्टेपला असं जायचं आहे की लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं, त्याच फोल्डरमध्ये जाऊन शुभेच्छुक ही PNG जी आहे की नाही ती इथे ॲड करून घ्यायची आहे परफेक्ट इथे. बरोबर आहे मित्रांनो, या इथे ॲड करून घेऊ शकता. थोडी जास्त कमी झाली अशी वाटत असेल थोडंसं मोठं करून घ्या. आणि हे झाल्यानंतर या PNGला अशी शेवटपर्यंत घेऊन जा. मित्रांनो इथं असं काही नाही आहे की मी जसं ठेवतोय तसंच तुम्ही ठेवलं पाहिजे, वर खाली ठेवू शकता तुमच्या अंदाजानुसार. तुम्हाला कोणती पोज चांगली वाटते छान वाटते त्या पोजमध्ये ठेवू शकता. मी जसं ठेवतोय असंच ठेवलं पाहिजे असं काही नाही आहे इथे. ओके, याला आता शुभेच्छकच्या PNGला इन ॲनिमेशन वाईप राईट द्यायचं आणि 1.5च्या आसपास थोडंसं पुढे घ्यायचं आणि इथं सॉरी वरच्या याला थोडंसं आहे की नाही या PNG इथंपर्यंत यायचं इथं आणि लेअरवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जाऊन ही PNG घ्यायची आहे. आता ही मी माझ्या नावाची PNG घेतल्या, याचा अर्थ असं नाही की तुम्ही माझ्याच नावाची PNG लावली पाहिजे. तर तुम्ही इथे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला कोणती हवी आहे ती सुद्धा लावू शकता. त्यामुळं काय इथं जी तुमची इच्छा असेल ते तुम्ही करू शकता. आणि हे नाही लावलं शुभेच्छुक सर्व मित्र परिवार असं सुद्धा लावू शकता, म्हणजे तुमचा स्टेटस सर्वजण घेतील व फॉरवर्ड करतील जेणेकरून तुमचं मार्केट अजून वाढेल. ओके, आता हे झाल्यानंतर असं आलेलं बरोबर इथंपर्यंत झाले. आता थोडंसं अजून स्टार्टिंगला यायचं, लेअरवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, तुमचा काय लोगो असेल इंस्टाग्राम किंवा आपला यूट्यूब तो घ्या, ॲड करा, याला शेवटपर्यंत नेऊन घ्या, याची साईज अशी कमी करून घ्या आणि याला तुम्हाला जिथं हवं तिथं तुम्ही ॲड करू शकता. या लोगोला मी आता इथे ॲड करतोय. ओके, या इथे ठीक आहे, काय आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे. थोडीशी साईज अजून कमी करू शकतो आपण किंवा तुम्हाला वरच्या या कोपऱ्यात सुद्धा ॲड करू शकता किंवा इकडे पण ॲड करू शकता, पण तुम्ही आता इथे ॲड करतोय कारण जास्त वरती जागा नाही आहे म्हणून. ओके, आता तुमचं स्टेटस असं तयार झालेलं आहे. पुन्हा तुम्हाला आहे की नाही बरोबर कुठं यायचं आहे सांगतो तुम्हाला. ती PNG शोधायला लावलेलं आहे मित्रांनो मी. परफेक्टली आपली ही PNG आहे की नाही महात्मा गांधी ही जी लिहिलेली PNG आहे ती इथं आहे. तर इथं यायचं आहे
लेअरवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, त्याच फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला ही जी PNG आहे ती ॲड करून घ्यायची. या PNGला असं फुल करून घ्यायचं, पहिला थोडंसं मोठं करून घ्यायचं, नंतर पहिला डन करून घ्या आणि थोडंसं मोठं करून घ्या. हँग झाला मित्रांनो मोबाईल, 2 मिनिट. तर मित्रांनो या PNGला अशी थोडीशी मोठी करून घ्या, इथंच ॲड करा बरोबर. आणि फक्त महात्मा गांधी ही PNGला 3 डॉटवर टच करून फ्रंट करून घ्या. ओके. आणि या PNGला फक्त इन ॲनिमेशन फेड देऊन घ्या, म्हणजे ते तुमचं असं दिसते. ओके ठीक आहे मित्रांनो, याला इन ॲनिमेशन फेड दिले आपण, पण याचं थोडंसं आपण टायमिंग वाढवूया, म्हणजे स्लोली आपल्या नेमच्या टायमिंगनुसार ते येऊन जाईल इथे. तर आता हे सर्व झालेलं आहे तुमचं मित्रांनो. आपण इथे हे सुद्धा शुभेच्छुकचं ॲड केलेलं आहे, सगळं झालं आहे स्टेटस. पुन्हा स्टार्टिंगला यायचं, ॲडिओमध्ये जायचं, तुमच्या ज्या फोल्डरमध्ये मी तुम्हाला सॉन्ग दिलं आहे त्या फोल्डरमध्ये जा आणि आपलं जे सॉन्ग असेल ते इथे तुम्ही ॲड करून घ्या. ओके पाहू शकता मी ते ॲड करून घेतलेलं आहे सॉन्ग, पण इथं मी प्ले करू शकत नाही कारण कॉपीराईटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आता पुन्हा स्टार्टिंगला यायचं, लेअरवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि एक लास्ट इफेक्ट आहे, तो इफेक्ट मित्रांनो हा आहे. ओके तो इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा, कात्रीच्या बाजूला टच करायचं, फुल स्क्रीन करून घ्यायचं पहिला याला, आणि याला सरळ ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन देऊन घ्यायचं. तो स्टेटस तुमचा असा तयार झालेला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, आता लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.